नमस्कार सातसात परिवार. आज मला जो वेळ मिळालेला आहे हा मिळालेला आहे ॲस्ट्रो वास्तू प्लस व डेल्टा मार्ट यांच्या संयुक्त विद्यमाने एक जबरदस्त मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. आपण पाहिलं की मगासपासून या सर्व कार्यक्रमातून आपल्याला प्रबोधन देण्यात आलं की आपल्या हातात असलेला तो जो मोबाईल आहे हा मोबाईल आपलं वाटोळं करतो आहे. खरं आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच, पण व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर किंवा सोशल मीडिया हा शाप की वरदान? लक्षात घ्या, आजपर्यंत आपण आपल्या येणाऱ्या यूथला, आपण येणाऱ्या नवीन पिढीला यापासून परावृत्त करत होतात, पण एक असा व्यवसाय भारतात येऊ लागलाय किंवा येऊन स्थिरावलाय ज्याला ऑनलाईन असं म्हणतात, ऑनलाईन मार्केटिंग, ऑनलाईन पोर्टल्स. गेल्या 8 वर्षापूर्वी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्नॅपडील अशा बहुराष्ट्रीय कंपन्यांनी भारताच्या बाजारपेठेत आपलं पाऊल रोवलं व बघता बघता 20 लाख करोड एवढं मोठं वार्षिक उलाढाल करण्याचं सामर्थ्य त्यांचं पोचलेलं आहे. आज ऑनलाईन मार्केटिंग ही काळाची गरज आहे. आज ऑनलाईन शॉपिंग ही आपल्या खिशात अवेलेबल असल्यामुळे, इझी असल्यामुळे प्रत्येकजण करतो आहे, पण दुर्दैवाने या व्यवसायामध्ये भारतीय उद्योजक फार कमी आहेत. कमी आहेत म्हणण्यापेक्षा फारच नगण्य आहेत. 93% हा व्यवसाय परदेशी कंपन्या करतात. आणि एक फार मोठं धाडसी पाऊल आपल्या या सातसात परिवारातल्या एका व्यक्तीने उचललेलं आहे, आणि जे व्यक्तीचं नाव आहे श्रीकांत वाकणकर. श्रीकांत वाकणकरांनी डेल्टा मल्टी ट्रेड प्रायव्हेट लिमिटेड याच्या माध्यमातून डेल्टा मार्ट हे एक इंडियन ऑनलाईन पोर्टल आपल्यासमोर आणलेलं आहे. लक्षात घ्या, मार्केटमध्ये असणाऱ्या सर्व ऑनलाईन पोर्टलच्या 103 ऑनलाईन पोर्टल्स, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्या सगळ्यांना एफिलिएट मार्केटिंग केल्यामुळे यावर असणारी 9 करोड प्रोडक्ट ही सर्वच्या सर्व डेल्टा मार्टवर अवेलेबल आहेत. या ऑनलाईन कंपन्यांनी भारतात येऊन भारतातली उद्योजकता संपवण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, रिटेल बिझनेस खाली आणला, 30-40% दुकानदार झोपले, मॉल खाली झाले, पण या डिजिटल क्रांतीला नरेंद्र मोदींनी जी सुरुवात केली आहे किंवा डिजिटल इंडिया हे जे नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे, तर या स्वप्नाचा एक भाग म्हणून मी याच्याकडे पाहतो. लक्षात घ्या, डिजिटल हे भविष्य आहे, आणि आपण कोंबडा झाकला म्हणून सूर्य उगवण्याचं थांबणार नाही. आपल्याला सुद्धा येणाऱ्या नवीन व्यवसायाला कात टाकून स्वीकारावं लागेल, आणि हा डेल्टा मार्ट तुम्हाला एक ऑनलाईन शॉपिंग करण्याकरता जसं पोर्टल देतो आहे तसंच ऑनलाईन दुकान उघडण्याची संधी देतो आहे. आज तुम्हाला तुमचं दुकान कुठेही उघडायचं झालं तर त्या दुकानाकरता भाड्याची जागा घ्यावी लागेल, विकत जागा घ्यावी लागेल, व तुमच्या इन्व्हेंटरीची एक कॉस्ट तुम्हाला लागेल. लक्षात घ्या, तुमच्या दुकानात 9 करोड प्रोडक्ट असणारं ऑनलाईन दुकान हे डेल्टा मार्ट तुम्हाला अत्यंत म्हणजे विश्वासही ठेवणार नाही अशा पद्धतीने फ्री ऑफ कॉस्ट देत आहे. आणि यासोबत आज ॲस्ट्रो वास्तू प्लस हा जो भाग आहे, लक्षात घ्या, ज्योतिष म्हटल्यानंतर आज आपण बरेच जण त्या ज्योतिषावरही बोललो. आज आमच्या सरस्वती ग्रुपने ज्योतिषावर आमच्या सातसातच्या बऱ्याच फाउंडर मेंबरचं ज्योतिष पूर्वजन्म सांगितला, पण ज्योतिष हा सुद्धा एक असा विषय आहे की ज्याच्याकडे आपण भयानेच पाहतो. किंवा ज्योतिष म्हटलं की साडेसाती, मग ती कसला तरी दोष, मग अजून कुठचा तरी नागबळी, अजून काहीतरी. मी कुठेतरी एक छान वाक्य वाचलं की आपल्या घरात मूल जन्माला येतं, आपल्याला आनंद होतो, आणि आपण ज्योतिषाकडे जातो आणि आपल्याला स्वतःला दुःखी करून घेतो. पण मित्रांनो, हे खरं आहे का? ज्योतिषशास्त्र असंच पाहायचं का? मी तुम्हाला सांगतो, मला असं वाटतं की ज्योतिषशास्त्र हे एक सायन्स आहे, शास्त्राचा भाग आहे. त्याचा जर आपल्या दैनंदिन व्यवहारात, आपल्या व्यक्तिगत आयुष्यात, शिक्षण, आरोग्य, व्यवहार, व्यवसाय यांच्या उत्कृष्ट वाढीकरता जर चांगला उपयोग करायचा असेल तर ते अष्टावधानी असलं पाहिजे. सर्व अँगल्स, वास्तू, ॲस्ट्रॉलॉजी, पामेस्ट्री, कुंडलीशास्त्र अशा सगळ्या बाजूंचा अभ्यास करणारं असलं पाहिजे.
आणि या व्यवसायात अजूनपर्यंत मॉडर्नायझेशन झालेलं नाही. आतापर्यंत हजाम जो केस कापत होता त्याचंसुद्धा मॉडर्नायझेशन होऊन तो कोणतं हबाब का कोण तो आला आणि तो 999 रुपये घेतो म्हणजे त्याचा तो हेअर डिझायनर झाला, पण ज्योतिषी आमचा पोपट घेऊनच बसतो असं नाही आहे मित्रांनो. या ज्योतिषाकडे पाहण्याचा सुद्धा एक कॉर्पोरेट दृष्टिकोन घेऊन एक जबरदस्त संस्था आपल्यासमोर आलेली आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे ॲस्ट्रो वास्तू प्लस. या ॲस्ट्रो वास्तू प्लसला जे अधिष्ठान लाभलं आहे ते या सात सात परिवाराचं व अभिजित प्रतिष्ठानचं. अभिजित प्रतिष्ठानचे संस्थापक सुनील पुरोहितजी हे या ॲस्ट्रो वास्तू प्लस या संस्थेचे प्रमुख सल्लागार आहेत व या ॲस्ट्रो वास्तू प्लसच्या या कॉर्पोरेट आविष्काराचं तुम्हा सगळ्यांना एक या आजच्या शुभप्रसंगी एक खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि मी मगासपासून डेल्टा आणि हे ॲस्ट्रो असं काय म्हणतो आहे तर डेल्टा मार्कने सुरू केलेली आपली ऑनलाईन सर्व्हिसेस यामध्ये आमचंही एक प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे ॲस्ट्रो वास्तू प्लस. ॲस्ट्रो वास्तू प्लस हे तुम्हाला विविध गोष्टींवर सखोल मार्गदर्शन करतं. त्यांच्या असलेल्या कन्सेप्टची कॉस्ट आहे 11,000 रुपये. त्यांच्या असलेल्या मार्गदर्शनाची ती किंमत आहे. आणि आजच्या दिवशी जी कोणी माणसं आपलं नाव नोंदवतील त्यांना डेल्टा मार्टच्या आजच्या आपल्या बाहेरच्या स्टॉलवर हे संपूर्ण कन्सल्टेशन फक्त मिळेल 3,899 रुपयामध्ये. तर आठवणीने आपण सगळ्यांनी या ॲस्ट्रो वास्तू प्लसच्या नवीन प्रोडक्टसाठी आपण उदंड प्रतिसाद द्यावा. त्याचसोबत मगासपासून छोटू काका सगळ्यांना 3 पुढच्या तारखा आठवण करून देत आहेत. मी एवढंच सांगेन आपलं सात सातचं कॅलेंडर श्री महाराज दिनदर्शिका सर्वांसाठी मोफत आहे व त्या दिनदर्शिकेवर येणाऱ्या पुढच्या तिन्ही तारखा सात सातचा दिवस म्हणून नोंदवलेल्या आहेत. तर त्याची नोंद घ्यावी आणि पुढच्या वर्षीसुद्धा आपल्या सगळ्यांची उपस्थिती ठेवावी. मी जास्त वेळ घेत नाही, मलासुद्धा निकालाची प्रतीक्षा आहे. मला ऐकून घेतलं, सहन केलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.